नमस्कार मंडळी. अळूवडी तुम्ही करतच असणार, पण अळूवडीमध्ये असं वाटण तुम्ही कधी घालून अळूवडी केली आहे का? नाही केली असेल तर नक्की करा. खूप चविष्ट अशी अळूवडी लागते आणि महिनाभरसुद्धा टिकते. तर अळूवडी कशी बनवायची? एकाच असं मिश्रणापासून मी 2 असे अळूवडी दाखवलेले आहे आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर हे 2 प्रकार मी कसे केले त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघायला पाहिजे. तर आधी आपण घ्यायची आहे अळूवडीची पानं. अळूची भाजी करतो त्याची पानं वेगळी असतात आणि अळूवडीची पानं वेगळी असतात. अळूची पानं घेतानाच आधी विचारून घ्यायचं की ही अळूची भाजीची आहे की अळूवडीची पानं आहेत. अळूच्या वडीचं जे पान असतं ना त्याचं ते देठ असतं ते काळसर असतं, तर ते कळून येतं अळूची पानं. शक्यतो कुणाकुणाला अळूवडी करायला येत नाही, पहिल्यांदाच करत असतात, तर अळूवडीची पानं समजत नाही. तर त्यांनी बघूनच घ्यायचं आहे काळं देठ. आणि ही जी शिरा पण दिसत आहेत ना बारीक बारीक, त्यासुद्धा काळसरच असतात. तर आता आपण काय करायचं, अळूची पानं घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवले तसं आपल्याला हे सुरीने ह्याच्या ह्या शिरानी देठ काढून घ्यायचे आणि मग लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, अळूवडीचा रोल तुटत नाही. तर आता आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या, एक वाटीभर ओलं खोबरं, आल्याचे तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत, 3 हिरव्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहे, 1.5 चमचा धने घ्यायचे, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला वाटण करायचं आहे. वाटण मी तयार करून घेतले बारीक. आता एका बाउलमध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. तर हे वाटण सगळं आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा. आता आपण काय करायचं आहे, बेसन घालायचं आहे. तर 2 वाटीभर मी बेसन घालते. अळूची पानं खूप आहेत म्हणून मी जास्त पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ, 2 चमचे बारीक रवा घेतला आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातलेली, अर्धा चमचाभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला, मी यामध्ये मालवणी मसालासुद्धा वापरला आहे, 1.5 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. यामध्ये 2 चमचे सफेद तीळ, 1 चमचा काळे तीळ घातले, अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ घालायचं. ह्यामध्ये ना चिंच आणि गुळाचं पाणी घातलेलं आहे, पाववाटीभर मी घातलेलं आहे, कारण मी हे जास्त प्रमाणात केलं आहे. कमी प्रमाणात जर तुम्ही करत असणार तर तुम्ही 2-3 चमचे घातला तरी काही हरकत नाही आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. तिखटसाठी मी हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याच्यामुळे तिखट मस्त होणार आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, तर असं थोडं थोडं करून पाणी, जास्त हे पातळ करायचं नाही मिश्रण. हे बघा, तर मी थोडं थोडं करून पाणी घालते. तर हे झालेलं आहे. वाटलं तर थोडंसं नंतर आपण पाणी घालायचं आहे, पण हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता आपण काय करायचं आहे, अळूचं पान घ्यायचं आहे. तर ते ना उलटी बाजू जी असते ना ती घ्यायची, सरळ बाजूला आपल्याला हे मिश्रण आपल्याला लावायचं नाही आहे. जर हे आपण पीठ तयार केलेलं आहे जे अळूवडीसाठी, तर ते जरा थोडं जाडसर वाटत असेल आणि जर पानाला लावायला जर जमत नसेल तर आपण थोडंसं पाणी घालायचं आणि मग लावायचं. तर मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे आपल्याला पीठ लावून घ्यायचं. हे बघा, तर अशा पद्धतीमध्ये हे सगळ्या पानाला मी एक लावून घेते. व्यवस्थित आहे ना, खालच्या पानाला चांगलं पीठ लावून घ्यायचं. लक्षात घ्या, पहिला जो पान असतो ना त्याला व्यवस्थित हे पीठ लावून घ्यायचं आहे. बाकी जे मधली पानं असतं त्यांना थोडं थोडं तुम्ही लावलं तरी काही हरकत नाही आहे. मी सगळ्या पानांना व्यवस्थित हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसरं पान अशा पद्धतीत आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यालासुद्धा आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं जे आपण अळूवडीचं करून घेतलं आहे. बघा, तर मी सेम असं जास्त असं कमी नाही, व्यवस्थित असं हे पानांना मी लावून घेतलेलं आहे. हे बघा, तिसरं पान पण मी तसंच लावून घेतलं. चौथं पानसुद्धा आपल्याला तसंच मिश्रण लावायचं आहे. आता हे 5वं पान घेतलं आहे, त्यालासुद्धा असंच हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. अशी 5 मी पानं घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, असं चौरस पहिल्या आधी करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीमध्ये, म्हणजे तो रोल करायला आपल्याला व्यवस्थित जमतो. तर असं मी चौरस आकार दिलेला आहे आणि मग आपल्याला रोल तयार करायला घ्यायचं आहे. तर आता हे जे बाजूने मी जे केलेलं आहे त्याला थोडं थोडं पीठ लावायचं आहे आणि मग रोल तयार करायचा आहे. एकदम बारीक असा रोल करायचा आहे, जरासुद्धा त्याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे, असा हा रोल तयार करायचा आहे. असा हा बारीक बारीक मी असं दाबून दाबून हा रोल तयार केला आहे बघा. तर असा आपल्याला हा बारीक बारीक करून असा रोल तयार करायचा आहे. बाजूला वगैरे जर पान असं जर सुटलं असेल वगैरे तर आपल्याला ते सुद्धा व्यवस्थित त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि असा हा रोल तयार करायचा. शेवटला जेव्हा आपण रोल बंद पूर्ण करतो ना त्याच्या आधी त्याला चांगलं हे मिश्रण लावून घ्यायचं आणि मग आपल्याला हा रोल पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आणि असा हा बघा रोल तयार झालेला आहे. तर दुसरासुद्धा रोल मी असाच तयार करून घेते. तर हे थोडीशी पानं होती आणि छोटी पानं होती, तर त्याचा छोटा रोल झालेला आहे. तर हे सुद्धा असंच असं जसं मी दाखवलं आहे मगाशी तसाच मी रोल तयार करून घेतला आहे.
तर झालेले हे 2 रोल मी तयार करून घेतलेले. असे हे 2 रोल तयार केले. आता 3 पानं राहिली होती. तर त्याचा एक असा रोल तयार करायचा आपल्याला, हे बघा. आणि मग आपल्याला बारीक कट करून पण घ्यायचं आहे. हे बघा, असा रोल तयार करायचा, सुरीने कट करायचे आणि बारीक बारीक आपल्याला कट करायचं आहे. हे बघा. तर हा तुम्हाला अळूवडीचा सोपा आणि साधा प्रकार दाखवते. आणि आता मिश्रण थोडंसं उरलेलं आहे, तर वेगळं असं मिश्रण तयार करायची पण तुम्हाला गरज नाही आहे. सेम चव लागणार, फक्त साधी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवते. ज्याला कुणाला अळूवडी करायला खटपट वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीत सुद्धा अळूवडी करू शकता. तर आता मी काय केलेलं, ते मिश्रणमध्ये आपल्याला ही पानं घालून घ्यायचे. आणि जर तुम्हाला वाटलं थोडं पीठ कमी आहे तर थोडंसं बेसन वापरू शकता आणि थोडंसं चिंचेचं पाणी घालायचं आहे. बाकी तुम्हाला काही घालायची गरज नाही आहे. मीठ वाटलं तर मीठ थोडंसं वापरायचं आहे. पण शक्यतो मला काही एक्स्ट्रा असं काही लागलेलं नाही. मी त्यामध्येच सगळं केलेलं आहे. आणि हे बघा, झालेलं आहे तयार. तर आता मी एक छोटी वाटी घेते आणि त्या वाटीमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला. आणि थोडे तीळ घातले, सफेद तीळ. त्यामुळे ते दिसायला पण खूप छान वाटतात. आणि हे आपल्याला जो आहे अळूवडीचं मिश्रण केलेलं आहे तो आपल्याला घालून घ्यायचा त्यामध्ये. चांगलं असं व्यवस्थित हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. हे बघा, वरती थोडेसे तीळ घालायचे आहे. तयार आहे झटपट असं अळूवडीचा दुसरा प्रकार. तो सुद्धा आपल्याला त्याच चाळणीमध्ये ठेवायचा आहे. एकाच टायमाला दोन्ही अळूवडी चांगल्या वाफवून निघतील आणि मस्तपैकी 2 पद्धतीच्या अळूवडी खायला भेटतील. तर आता हे आपल्याला वाफवायला ठेवून द्यायचे. आधीच मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि पाणी थोडंसं गरम झालं, आपल्याला अळूवडी वाफवायला ठेवायची आहे. तर आता मी अळूवडी चांगली आता वाफवून घेते. हे बघा, झाकण लावायचं आहे आणि 20 मिनटं चांगली आपल्याला ही अळूवडी वाफवून घ्यायची. अळूवडी झालेली आहे. झाकण काढून बघायचं आहे शिजली की नाही. एक सुरी घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला बघायची. तर बघा, जरासुद्धा हे पीठ लागत नाही, म्हणजे ही अळूवडी झालेली. हे बघा, तिन्ही ह्याच्यात मी तुम्हाला दाखवले, जरासुद्धा ते मिश्रण चिटकत नाही आहे, म्हणजे अळूवडी झाली आहे. थंड करून घ्यायचं आहे. अळूवडी व्यवस्थित थंड केलात ना, अळूवडीचे काप मस्त असे पडतात. तरी मी तुम्हाला 2 कट करून दाखवले, पण दुसरा एक रोल मी छोटा केला, तो पूर्ण तुम्हाला कट करून दाखवते गरम गरमच. आता वाटीमध्ये जी केलेली आहे ती सुद्धा अळूवडी तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा, गरम गरमच मस्त निघाली, जरासुद्धा चिटकली नाही आहे. आणि त्याचे काप पण मी करून घेतले. मस्त असे गोल गोल तयार झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत आणि झटपट होणारे ही अळूवडी आहे. तर कधी तुम्हाला अळूवडी करायची असेल तर अशा पद्धतीत नक्कीच करा. एकदम खटपट कमी आणि झटपट तयार होणारी अळूवडी आहे. तर आता मी छोटा रोल, हे बघा गरमच आहे, तो तुम्हाला मी कट करून देते. कारण मुलांना खायचं होतं. अळूवडीचा रोल जरा थंड करायला जरा 1-2 तास ठेवला की छान रोल थंड झाला ना की मस्तपैकी त्याचे काप बरे पडतात. पण हा छोटा रोल मुलांना कापून त्यांना चांगले तळवून देते आणि हा मोठा रोल मी तसाच फ्रीजमध्ये ठेवते. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा कट करून दाखवते. तर दुसऱ्या दिवशी हा कट करून तुम्हाला दाखवते. मस्तपैकी असं थंड झालं आहे आणि आता याचे कापसुद्धा बघा एक नंबर पडतील आणि मस्त असे परफेक्ट पडतात. आणि हे तुम्ही काप ना असेच कापून ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात ना डब्यामध्ये, 15 दिवस मस्त टिकतात. पण तेवढे 15 दिवस राहणार पण नाही. तर 15 दिवस किंवा महिनाभर चांगले टिकतात. आणि करून ठेवायचे, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला, तेव्हा आपण तव्यावर भाजून थोडं तेल घालून खाऊ शकता किंवा तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता. तर आता मी हे झालेले आहेत, काप कट करून घेतले आणि हे वाटीतले रोल पण. तर आता मी तव्यामध्ये थोडंसं तेल घालते आणि ह्यावर आपल्याला हे थोडे थोडे करून भाजून घ्यायचे. जे गोल केले होते मी वाटीतले ते मी तुम्हाला भाजून दाखवते. तर असे हे 4 काप झालेले ते वाटीतले, कारण थोडंच मिश्रण होतं. आणि हे आपल्याला तुम्ही नुसते सुद्धा खाऊ शकता, पण जरा हे थोडे तेलामध्ये परतल्यामुळे खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात. तर मी अशा पद्धतीत, आणि मुलंसुद्धा ह्याच पद्धतीत खातात. तर हे गोलकाप तयार करून घेतले. आता हे काढून घेते. तर दुसरे आता आपल्याला जे आपण अळूवडी केलेली आहे ते सुद्धा आपल्याला अशीच पद्धतीमध्ये आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. पण हे जास्त असे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतत राहायचे नाही, थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे. हे बघा, तर एका बाजून झाले, दुसऱ्या बाजूनी सुद्धा भाजून घेतलेले. अशा पद्धतीत झटपट असं अळूवडी तयार करून घेतले. मस्त अशी महिनाभर टिकणारी अळूवडी आहे. माझ्या पद्धतीतलं वाटण घालून तुम्ही एकदा अळूवडी करून पहा. खरंच सांगते, हे वाटण घातल्यामुळे ना अळूवडीला खूप छान टेस्ट आलेली आहे. तर नक्की अशा पद्धतीतलं वाटण तयार करा आणि ही अळूवडी करा. 2 प्रकार दाखवले, साध्या सोप्या पद्धतीत करून दाखवलेले. आवडले असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.